नमस्कार. काव्य शिकव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज कार्तिक एकादशी. तुम्हा सर्वांना कार्तिक एकादशीच्या शुभेच्छा आणि आपणा सर्वांवर त्या पांडुरंगाची कृपा राहो सदैव अशी इच्छा व्यक्त करतो. आज आपण एक भक्तिगीत ऐकूया. मी नेहमीच आपल्यासमोर कविता सादर करतो, पण ज्यांनी कार्तिक एकादशीला एक माझा अभंग विठ्ठलावर सादर केला होता, जे स्वतः उत्तम गायक आहेत, ते स्वतः संगीत देतात, कवी आहेत, वृत्तपत्र लेखक आहेत आणि समाजसेवक आहेत, असे श्री राजेंद्र सावंत यांनी आषाढी एकादशीला जो अभंग सादर केला होता तो लोकांना आवडला. म्हणून मी त्यांना पुन्हा विनंती केली की कार्तिकेला सुद्धा तुम्हीच एक भक्तिगीत सादर करा, आणि त्यांनी ती आनंदाने मान्य केली. त्यांचा मी ऋणी आहे. आणि तो आज भक्तिगीताचा तुम्ही आनंद घ्या. पंढरीची वारी, भक्तिगीताचं नाव आहे पंढरीची वारी. राजेंद्र सावंत हे आत्ताच सेवानिवृत्त आले. ते आदिवासी पाड्यांवर जाऊन आदिवासींची सेवा करतात. त्यांचं मोठं कार्य आहे आणि अनेक पुरस्कार, शेकडो पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. तर आता आपण ऐकूया पंढरीची वारी. हे भक्तिगीत तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या काही सूचना असतील तर नक्की करा. आणि कोणी चॅनल सबस्क्राईब केले नसेल किंवा कोणाचं राहिला असेल, कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या काही सूचना असतील तर कळवा. त्या चॅनलवर आतापर्यंत जवळपास 230-35 कविता आहेत. सवड मिळेल तेव्हा जरूर ऐका आणि आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. आता भक्तिगीत ऐकूया श्री राजेंद्र सावंत यांच्याकडून. सुप्रसिद्ध मालवणी कविता रचनाकार कविवर्य मनमोहन रोगे यांच्या स्वलेखनातून साकारलेलं एक भक्तिमय काव्य. शीर्षक आहे पंढरीची वारी. पंढरीची वारी आपल्या समोर सादर करीत आहे. नको विसर तुझा श्री हरी, नको विसर तुझा श्री हरी, नको विसर तुझा श्री हरी. म्हणून करतो पंढरीची वारी, म्हणून करतो पंढरीची वारी. नको विसर तुझा श्री हरी, नको विसर तुझा श्री हरी. म्हणून करतो पंढरीची वारी, म्हणून करतो पंढरीची वारी. किती येऊ संकटे दुःखाने प्रसंग, मार्ग दावण्या समर्थ एक श्रीरंग. किती येऊ संकटे दुःखाने प्रसंग, मार्ग दावण्या समर्थ एक श्रीरंग. भक्तांच्या संकटे, भक्तांच्या संकटे धाव घेतो सत्वरी. म्हणून करतो, म्हणून करतो पंढरीची वारी, म्हणून करतो पंढरीची वारी. नको विसर तू
तुझा श्रीहरी, म्हणून करतो पंढरीची वारी. जे काही लाभले सुखाचे क्षण, जे काही लाभले सुखाचे क्षण, ते सारे जाणतो तुझ्या कारण. राहू दे कृपा, राहू दे कृपा तुझी साऱ्यावरी, राहू दे कृपा तुझी साऱ्यावरी. म्हणून करतो, म्हणून करतो पंढरीची वारी, म्हणून करतो पंढरीची वारी. तुक्या नाम्या सखू सारे तुझे भक्त, तुका नाम्या सखू सारे तुझे भक्त. संसार सुनी होते ते विरक्त, संसार सुनी होते ते विरक्त. नाही जमली, नाही जमली कधी तैसी भरारी, कधी तैसी भरारी, भरारी. म्हणून करतो, म्हणून करतो पंढरीची वारी, म्हणून करतो पंढरीची वारी. नको विसर हो, नको विसर तुझा श्रीहरी, म्हणून करतो पंढरीची वारी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. पुरी झाली आता जगण्याची आस, पुरी झाली आता जगण्याची आस. चुकलो नाही आहे विश्वास, चुकलो नाही आहे विश्वास. भरवसा आहे हो, भरवसा आहे माझा तुझ्यावरी, भरवसा आहे माझा तुझ्यावरी. म्हणून करतो पंढरीची वारी, म्हणून करतो पंढरीची वारी, म्हणून करतो पंढरीची वारी. विटलो प्रपंचा नको वाटे ताप, विटलो प्रपंचा नको वाटे ताप. दे चरणी दे चरणी जागा तू माय बाप, दे चरणी जागा तू माय बाप. नको दूर लोटू आता, आता तू मुरारी हो, नको दूर लोटू
आता तू मुरारी, म्हणून करतो पंढरीची वारी, म्हणून करतो पंढरीची वारी. नको विसर हो नको विसर तुझा श्री हरी, म्हणून करतो पंढरी